गगनगिरी महाराजांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही तिथे नजीकच स्थित असलेल्या हॉटेल शालीमार येथे आमचा ब्रेकफास्ट केला. मी ब्रेकफास्टमध्ये कुर्मापुरी ट्राय केली होती, कारण सकाळपासून काहीही खाल्लं नव्हतं. बाकीच्यांनी अगदी तिथे खूप ऑप्शन्स अवेलेबल होते. तुम्ही जर इथे येत असाल तर इथे नक्की तुमचा नाश्ता करू शकता. त्यानंतर रंकाळ्याचं सुंदर दृश्य पाहत पाहत आम्ही निघालो करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिर येथे. आज रविवार असल्यामुळे कोल्हापूरमध्ये पर्यटकांचा पाऊस पडला होता. बेसुमार पर्यटक आले होते, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आम्हाला गर्दीही भेटणारच होती. मागच्या वेळी आम्ही आलेलो त्यावेळी आमचं अगदी सुटसुटीत दर्शन झालं होतं. ह्यावेळी देखील आमचं खूप सुंदर दर्शन झालं. फक्त इथे गर्दी खूप जास्त होती. मुखदर्शनासाठी सुद्धा खूप जास्त धक्काबुक्की होत होती. तरी देखील मंदिर प्रशासनाने खूप सुंदर रीतीने हे प्रेशर हँडल केलं. तर हा व्लॉग हा मागच्या व्हिडिओलाच लिंक करून आहे. गगनगिरी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही तिथूनच अंबाबाई मंदिर येथे आलो होतो. जर कोणी तो व्लॉग बघितला नसेल तर तो व्लॉग नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लिंक लागेल. आज आम्ही थोडे लेट आलो होतो मागच्या वेळेपेक्षा, त्यामुळे आम्हाला आज आरतीचा देखील अनुभव घेता आला. त्यानंतर आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही डेफिनेटली इथे आलो आहे म्हटल्यावरती कपिल डेअरी येथे येणारच. तर आम्ही इथे भाजी मार्केटच्या इथेच कपिल डेअरीच्या इथे लस्सीचा आस्वाद घ्यायला आलो. आणि त्यानंतर आम्ही गेलो रंकाळा येथे. दुपारची वेळ असल्यामुळे ऊन प्रचंड जाणवत होतं, पण तरी देखील आम्ही सावलीत बसून रंकाळ्यावरती खूप वेळ आमचा स्पेंड केला. हा प्रवास हा 1 दिवसीय होता, पण तरी देखील मी वेगवेगळे ब्लॉग्स बनवत आहे. याचं कारण असं की तुम्हाला एक वेगळी इन्फॉर्मेशन मिळावी आणि वेगळे व्हिज्युअल्स मिळावे आणि सगळं असं सुटसुटीत वाटावं. ह्यामुळे तुम्हाला हा ब्लॉग आवडला की नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. थँक्यू फॉर वॉचिंग.